उद्योजक बनूया। कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी। लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण। चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81। विनायक राऊत निष्क्रिय खासदार आहेत। मागच्या 10 वर्षात त्यांनी काहीही काम केलं नाही असा हल्लाबोल माजी आमदार अजित गोगटे यांनी केलाय। तसेच नारायण राणेंचं कौतुक देखील केलंय। आज मी सुरुवातीला त्यांचा बूथ नंबर 69 याचा मी वॉरियर्स म्हणून सुद्धा आहे, तिथे पहिल्यांदा मतदान 7 वाजता जाऊन केलं। खरं म्हणजे आता यावेळी माझ्या अंदाजाप्रमाणे बाकीच्या ठिकाणी जसं मतदान कमी होतं आहे तसं यावेळी होणार नाही। माझा अंदाज 65% आसपास मतदान राहील असा अंदाज आहे। आत्ता सुद्धा ट्रेंड आहे, बऱ्याच ठिकाणी 40%, 30-40% मतदान आत्ताच झालं। एक विषय असा लोकांमध्ये हा आहे की एक मोदींचं म्हणजे बाकीचा फॅक्टर असले तरी मोदी फॅक्टर हा मोठा आहे इथे, आणि मोदींनी जी कामं केलेली आहेत, मोदींनी जे गोरगरिबांना सगळ्या सवलती दिलेल्या आहेत किंवा इथे विकासाची कामं केली आहेत, ह्यासाठी लोकांनी त्यांना मतदान करावं असं आम्ही आवाहन केलं होतं आणि ते लोकांनाही पटलं आणि अनेकांनी त्यांच्यासाठी आलं। जोडीला नारायणराव राणेंचं काम, या इथला विकासाचं काम, मला एक माहिती आहे की इथला खासदार हा नुसता तिथे जाऊन एकटा जाऊन तिथे निवडून जाऊन तिथे काहीही करू शकत नाही जर सत्ता त्यांची नसेल, आणि ती असणारच नाही। त्यामुळे विनायक राऊत आणि आता गेली 10 वर्ष आम्ही बघतोय, विनायक राऊत गेली 10 वर्ष निष्क्रिय खासदार आहे, निष्क्रिय। इथे आम्ही म्हणजे खरं म्हणजे सेना भाजपच्या युतीमध्ये त्याला तो निवडून गेलेला, भाजपचा मोठा सिंहाचा वाटा आहे त्यांच्या विजयात, आणि असं असतानासुद्धा त्याने जी कामं केलेली नाही, इथे संपर्क ठेवलेला नाही, इथे फेरी मारलेली नाही, कुठले विकास काम केलेलं नाही, हा एक त्यांच्याबद्दल झाला। ह्याच्या उलट नारायणराव मंत्री, केंद्रीय मंत्री आहेत आणि केंद्रीय मंत्री असताना त्यांनी जे इथे अनेक प्रोजेक्ट आणले त्यांच्या खात्याचे, मोठं म्हणजे इथे ट्रेनिंग सेंटर होतं ओरसला, त्याचं भूमिपूजन झालं। पण ते ट्रेनिंग सेंटर असं आहे की पुढचे उद्योजक तयार करण्याचं ट्रेनिंग सेंटर आहे। हे ट्रेनिंग सेंटरमधून जे आता त्यांच्या डोक्यात आहे की आढाळीला जे मोठं हे व्हायचं आहे, औद्योगिक हब व्हायचं आहे MIDCमध्ये, तिथे जे उद्योग यायचे त्यांना ट्रेनिंग इथे दिलं जाईल, आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या तरुण तिथे उद्योजक हे घेऊन गेले। त्यांनी कॉयर बोर्डचं ऑफिस इथे आणलं, जे आत्तापर्यंत बेंगलोरला होतं ते इथे ह्या विभागाचं ऑफिस त्यांनी इथे आणलं। अशी अनेक त्यांच्या खात्याची सुद्धा कामं घेता येतील। विश्वकर्मा योजना ही त्यांचीच आहे। विश्वकर्मा योजनेमध्ये सुद्धा सगळे हे जे कारागीर लोक आहेत त्यांना स्वस्त ह्याच्यात आहेत, त्यामुळे इथे नारायणरावांना मतदान करावं हे सांगायलाही लागत नाही, ते निश्चितपणे तिथे त्यांना विजयी करतील अशी खात्री आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।